नमस्कार. कल्पना करा की आपण सह्याद्रीच्या उंच कड्यावर उभे आहोत. आपल्या एका बाजूला म्हणजे पूर्वेकडे नद्या शांतपणे अगदी संथपणे महाराष्ट्राच्या पठारावरून वाहत आहेत. पण आज आपण दुसरीकडे पाहणार आहोत, पश्चिमेकडे, जिथे सह्याद्री एखाद्या भिंतीसारखा खाली कोसळतो आणि नद्या समुद्राच्या दिशेने अक्षरशः सुसाट वेगाने धाव घेतात. आज आपण कोकणच्या याच वेगवान आणि वैशिष्ट्यपूर्ण नदी प्रणालीवर सखोल चर्चा करणार आहोत. आपल्या स्रोतांमध्ये ॲनिमेशनच्या मदतीने हा सगळं भूगोल खूप छान मांडला आहे. आणि आज आपलं ध्येय आहे की या नद्यांचा उगम, त्यांचा तो वेगवान प्रवास आणि समुद्राशी होणारी त्यांची अनोखी भेट म्हणजे खाडी, या सगळ्यामागचं का आणि कसं सोप्या भाषेत समजून घेणं. चला तर मग हा प्रवास सुरू करूया. पण त्याआधी एक छोटीशी आठवण. जर तुम्हाला आमचे प्रयत्न आवडत असतील तर कृपया या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या इन्फॉर्मेशन मराठी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, तर सुरुवातच त्या मूळ गोष्टीपासून करूया ज्यामुळे कोकणच्या नद्या इतक्या वेगळ्या आहेत. ती म्हणजे कोकणची भौगोलिक रचना. आपल्या माहितीनुसार ही किनारपट्टी खूप अरुंद आहे, नाही का? हो, अगदी बरोबर. कोकण म्हणजे कसं आहे, सह्याद्री पर्वत आणि अरबी समुद्र यांच्यामध्ये अडकलेली एक चिंचोळी पट्टी आहे. ओके. आणि गंमत म्हणजे तिची रुंदी सगळीकडे सारखी नाही. उत्तरेकडे पालघर जिल्ह्यात ती जवळपास 100 किलोमीटर रुंद आहे. पण जसजसं आपण दक्षिणेकडे म्हणजे सिंधुदुर्गकडे जाऊ तसतशी ती निमुळती होत जाते. अगदी ती अरुंद होत जाते, अगदी 40 ते 50 किलोमीटर पर्यंत. म्हणजे सह्याद्री आणि समुद्र यांच्यातलं अंतर दक्षिणेकडे कमी कमी होत जातं. आणि मला वाटतं याच सह्याद्रीच्या उताराचा सगळा खेळ आहे असं दिसतंय. तुम्ही अगदी मूळ मुद्दा पकडला आहे. हाच सर्वात महत्वाचा फरक आहे. सह्याद्रीचा जो उतार पश्चिमेला म्हणजे कोकणाकडे उतरतो तो कमालीचा तीव्र आहे. तीव्र म्हणजे कसा? त्याला प्रपात कडा असंही म्हणतात, म्हणजे जवळजवळ सरळ उभा कडा. या उलट पूर्वेकडे पठाराच्या दिशेने जाणारा उतार खूपच मंद असा पसरट आहे. वा, म्हणजे एकाच पर्वताची दोन पूर्णपणे वेगवेगळी रूपं आहेत. एका बाजूला सौम्य उतार आणि दुसऱ्या बाजूला एक प्रचंड मोठी नैसर्गिक घसरगुंडीच जणू. हो, एक प्रकारे ती घसरगुंडीच आहे. मग साहजिकच याचा परिणाम तिथल्या नद्यांवर होणारच. ह्याच तीव्र उताराच्या घसरगुंडीमुळे सह्याद्रीत उगम पावणाऱ्या आणि पश्चिमेकडे वाहणाऱ्या कोकणातील सगळ्या नद्या प्रचंड वेगवान आहेत. अच्छा. त्यांना पठारावरच्या नद्यांसारखं शांतपणे वाहण्यासाठी वेळच मिळत नाही. त्या उगम पावतात आणि थेट समुद्राकडे धाव घेतात. आणि याच वेगामुळे त्या उथळ राहतात. बरोबर, म्हणजे त्या जास्त खोल नाहीयेत असं मी वाचलं होतं. बरोबर. एखाद्या नदीला तिचं पात्र खोल करण्यासाठी म्हणजे जमीन खोदण्यासाठी हजारो वर्ष आणि संथ प्रवाह लागतो. पण कोकणातील नद्या इतक्या वेगात असतात की त्यांना जमीन खोदायला सवळच मिळत नाही. ओके. त्यामुळे त्या लांबीला कमी आणि खोलीला उथळ म्हणजे शॅलो असतात. त्यांचा प्रवास म्हणजे एक छोटीशी पण वेगवान स्प्रिंट आहे, मॅरेथॉन नाही. आणि या स्प्रिंटच्या शेवटी जेव्हा त्या समुद्राला मिळतात तेव्हा त्या खाडी तयार करतात. ही संकल्पना खूपच रंजक आहे. नेमकी काय आहे ही खाडी? खाडी म्हणजे नदी आणि समुद्राच्या संगमावरचं एक वेगळं जग आहे असं समजा. जेव्हा समुद्राला भरती येते तेव्हा समुद्राचं खारं पाणी नदीच्या मुखातून आतपर्यंत शिरतं. नदीच्या आत? हो, नदीच्या गोड्या पाण्यात समुद्राचं खारं पाणी जिथपर्यंत मागे येतं त्या संपूर्ण पाण्याने भरलेल्या भागाला खाडी किंवा एस्चुरी म्हणतात. कोकणातील नद्यांचा वेग जास्त आणि पात्र उथळ असल्यामुळे समुद्राचं पाणी सहज आत शिरतं. अच्छा, म्हणजे गोडं आणि खारं पाणी जिथे मिळतं ती जागा. पण आपल्या स्रोतांमध्ये असंही म्हटलंय की कोकणातील बहुतेक नद्यांची लांबी कमी असते, पण याला दोन मोठे अपवाद आहेत. हो, ज्यांची लांबी 100 किलोमीटरपेक्षा जास्त आहे. बरोबर. आणि हे दोन अपवाद म्हणजे उल्हास आणि वैतरणा नदी. या दोन्ही नद्या कोकणच्या शॉर्ट अँड फास्ट या नियमाला म्हणजे छेद देतात. आधी उल्हास नदीबद्दल बोलूया. तिचा प्रवास कसा आहे? उल्हास नदी रायगड जिल्ह्यातल्या बोरघाटाजवळ राजमाची टेकडीत उगम पावते. तिथून ती ठाणे आणि पालघर जिल्ह्यात येते. आणि गंमत अशी की समुद्राजवळ पोचता पोचता तिचा वेग कमी होतो आणि ती दोन शाखांमध्ये विभागली जाते. अच्छा, म्हणजे फांद्या फुटतात तसं? अगदी तसंच. या शाखांना वितरिका किंवा डिस्ट्रीब्युटरीज म्हणतात. तिची उत्तरेकडची शाखा वसईची खाडी तयार करते आणि दक्षिणेकडची शाखा ठाण्याची खाडी, काळू, भातसा आणि मुरबाडी या तिच्या काही प्रमुख उपनद्या आहेत. आणि दुसरी मोठी नदी वैतरणा, तिचा उगम कुठे आहे?
वैतरणा नदी तर नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर जवळ ब्रह्मगिरी डोंगरावर उगम पावते. अरे वा, जिथे गोदावरीचा उगम आहे तिथेच. हो, अगदी जवळ. विशेष म्हणजे महाराष्ट्राची सर्वात लांब नदी गोदावरी हिचा उगमही याच डोंगरातून होतो, फक्त 2 किलोमीटरच्या अंतरावरून. वैतरणा तिथून पालघर जिल्ह्यात येते आणि दातिवऱ्याची खाडी तयार करते. मुंबईला पाणी पुरवठा करणारा महत्त्वाचा मोडकसागर प्रकल्प याच नदीवर आहे. इथे एक थोडा गोंधळात टाकणारा प्रश्न आहे. माहितीनुसार वैतरणा नदीची एकूण लांबी उल्हासपेक्षा जास्त आहे, पण तरीही कोकणातील सर्वात लांब नदी म्हणून उल्हास नदीचं नाव घेतलं जातं. हे कसं काय? हा खूपच महत्त्वाचा आणि खरं तर रंजक मुद्दा आहे. याचं कारण असं आहे की नदीचा कोकणातील प्रवाह मोजला जातो. अच्छा, फक्त कोकणातलाच भाग. हो, वैतरणा नदी उगम जरी सह्याद्रीत पावत असली तरी तिचा सुरुवातीचा काही प्रवाह कोकणच्या भौगोलिक क्षेत्राबाहेर होतो. या उलट उल्हास नदीचा जवळजवळ संपूर्ण प्रवाह कोकणाच्या हद्दीतच आहे. ओके. त्यामुळे तांत्रिकदृष्ट्या कोकणातून वाहणारी सर्वात लांब नदी हा मान उल्हास नदीला मिळतो. अच्छा, म्हणजे वैतरणा एकूण लांबीत मोठी असली तरी कोकणच्या घरात जास्त वेळ राहणारी नदी उल्हास आहे. हे स्पष्टीकरण खरंच महत्वाचं आहे. तर आता आपण कोकणच्या या नदी प्रणालीचे नियम आणि अपवाद समजून घेतले आहेत. आता आपण प्रत्यक्ष किनारपट्टीवरून एक प्रवास करूया का? नक्कीच. म्हणजे उत्तरेच्या सीमेपासून ते थेट दक्षिणेच्या टोकापर्यंत? हो, नक्कीच. हा प्रवास आपल्याला कोकणचा नकाशा डोळ्यासमोर उभा करायला मदत करेल. कोकणची उत्तरी सीमा दमनगंगा नदी निश्चित करते, तर दक्षिणी सीमा तेरेखोल नदी. चला तर मग सुरुवात करूया कोकणच्या उत्तर सीमेपासून, पालघर जिल्ह्यातून. सर्वात उत्तरेला आहे दमनगंगा. ही एक सीमा नदी आहे. यानंतर येते वैतरणा, जिच्याबद्दल आपण नुकतंच बोललो. ही दातिवऱ्याची खाडी तयार करते आणि मुंबईसाठी खूप महत्त्वाची आहे. तिच्या सूर्या, पिंजाळ, तानसा या उपनद्या मुंबईची तहान भागवतात. आणि वैतरणीच्या दक्षिणेला येतो उल्हास नदीचा प्रदेश, म्हणजे ठाणे आणि मुंबईचा परिसर. बरोबर. उल्हास नदी वसई आणि ठाण्याच्या खाड्या तयार करते, ज्या मुंबईच्या आजूबाजूच्या सर्वात मोठ्या आणि आर्थिकदृष्ट्या महत्त्वाच्या खाड्या आहेत. आणि मुंबई शहरातल्या नद्या? हो, मुंबई शहरातल्या नद्यांचा विचार केला तर मिठी, दहिसर आणि ओशिवरा या नद्या आहेत, ज्या अनुक्रमे माहीम, मनोरी आणि मालडच्या खाड्या तयार करतात. या नद्या लहान असल्या तरी मुंबईच्या जीवनावर त्यांचा खूप मोठा प्रभाव आहे. आता मुंबई आणि ठाण्याच्या पुढे रायगड जिल्ह्यात प्रवेश करूया. इथे कोणत्या प्रमुख नद्या आहेत? रायगडमध्ये प्रवेश करताच आपल्याला लागते पाताळगंगा नदी, जी धरमतरची प्रसिद्ध खाडी तयार करते. हा खूप मोठा औद्योगिक परिसर आहे. हो. तिच्या दक्षिणेला आहे कुंडलिका नदी, जी रोह्याची खाडी तयार करते. रिव्हर राफ्टिंगसाठी ही नदी खूप प्रसिद्ध झाली आहे आजकाल. आणि त्यानंतर येते सावित्री नदी. सावित्री नदीचे नाव इतिहासातही खूप महत्वाचं आहे. महाड शहर याच नदीच्या काठी आहे. अगदी बरोबर. सावित्री नदी बाणकोटची खाडी तयार करते, जी एकेकाळी व्यापाराचं एक महत्त्वाचं केंद्र होती. आता आपण रायगड ओलांडून कोकणाच्या हृदयात म्हणजेच रत्नागिरी जिल्ह्यात प्रवेश करत आहोत. रत्नागिरी म्हणजे नद्या आणि खाड्यांची भूमीच. इथे तर अनेक महत्वाच्या नद्या असणार. हो, रत्नागिरीची सुरुवात होते भारजा नदीने, जी केळशीची खाडी बनवते. पण त्यानंतर येते वशिष्ठी नदी, कोकणातील एक मोठी आणि महत्त्वाची नदी. चिपळूण शहर याच नदीच्या काठावर आहे ना? बरोबर. चिपळूण शहर याच नदीच्या काठावर वसलेलं आहे. ही दाभोळची मोठी खाडी तयार करते, जिथे मोठी औद्योगिक बंदरं आहेत. वशिष्ठीनंतर लगेचच शास्त्री नदी येते असं मी नकाशात पाहिलं होतं. हो, वशिष्ठीच्या दक्षिणेला शास्त्री नदी आहे, जी जयगडची खाडी तयार करते. जयगड हे एक नैसर्गिक आणि खूप सुरक्षित बंदर मानलं जातं. आणि मग त्या लहान नद्या? हो, त्यानंतर काजळी, मुचकुंदी, काजवी अशा लहान पण महत्त्वाच्या नद्या आहेत, ज्या भाटे, पूर्णगड आणि जैतापूरच्या खाड्या तयार करतात. या सगळ्या खाड्या मत्स्य व्यवसायासाठी ओळखल्या जातात. आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग सीमेवरची वाघोटण नदी, तिच्याबद्दल एक विशेष गोष्ट आहे असं वाटतं. हो आहे. वाघोटण नदी या 2 जिल्ह्यांची नैसर्गिक सीमा तयार करते आणि तिच्यावरचा आंबेरी पूल या 2 जिल्ह्यांना जोडणारा महत्त्वाचा दुवा आहे. आता आपण कोकणच्या शेवटच्या टप्प्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यात पोहोचलो आहोत. सिंधुदुर्ग, जो आपल्या सुंदर किनाऱ्यांसाठी आणि मालवणी संस्कृतीसाठी ओळखला जातो. इथल्या नद्या कशा आहेत? सिंधुदुर्गात शुक नदी, विजयदुर्गची खाडी, देवगड नदी देवगडची खाडी आणि आचरा नदी आचऱ्याची खाडी तयार करते. हो हो. पुढे गड नदी कलावतीची खाडी आणि कर्ली नदी कर्लीची खाडी तयार करते.
कणकवली शहर गड नदीच्या काठावर आहे. आणि या संपूर्ण प्रवासाचा शेवट? तो होतो तेरखोल नदीने. बरोबर. तेरखोल नदी कोकणची आणि पर्यायाने महाराष्ट्राची दक्षिण सीमा निश्चित करते. ही तेरखोलची खाडी तयार करते, जी गोवा आणि महाराष्ट्राला विभागते. वा, दमनगंगेपासून तेरेखोलपर्यंतचा हा प्रवास खरंच कोकणच्या नसानसांतून फिरून आल्यासारखा वाटला. हे स्पष्ट आहे की या नद्या केवळ पाण्याचे प्रवाह नाहीत, तर त्या शहरांची, उद्योगांची आणि संस्कृतीची जीवनरेखा आहेत. निश्चितच. तुम्ही बघा ना, ठाणे उल्हास नदीवर, महाड सावित्रीवर, चिपळूण वशिष्ठीवर, कणकवली गड नदीवर, ही सगळी मोठी शहरं या नद्यांच्या काठावरच वसली आणि वाढली आहेत. या नद्यांनीच कोकणला आकार दिलाय असं म्हटलं तरी चालेल. तर ह्या सगळ्याचा अर्थ काय निघतो? आपण सह्याद्रीच्या त्या तीव्र उतारापासून सुरुवात केली आणि पाहिलं की एका भौगोलिक रचनेमुळे कशा वेगवान, उथळ आणि खाड्या तयार करणाऱ्या नद्यांची एक पूर्णपणे वेगळी प्रणाली तयार झाली. यात सर्वात आकर्षक गोष्ट ही आहे की एकाच सह्याद्रीच्या उगमापासून काही नद्या पूर्वेकडे पठारावर किती शांतपणे शेकडो किलोमीटरचा प्रवास करत वाहतात, तर काही पश्चिमेकडे कोकणात अवघ्या 100-150 किलोमीटरमध्ये आपला सगळा प्रवास संपून समुद्राला मिळतात. खरंच. एकाच उगमाची दोन पूर्णपणे भिन्न स्वभावाची मुलं असल्यासारखं हे चित्र आहे. हे भूगर्भशास्त्र आणि जलविज्ञान यांच्यातलं थेट आणि सुंदर नातं दाखवतं. ऐकणाऱ्यांसाठी एक शेवटचा विचार. आपण पाहिलं की समुद्राच्या भरतीमुळे या नद्यांमध्ये पाणी शिरून खाड्या तयार होतात, ज्यांच्यावर एक नाजूक परिसंस्था अवलंबून आहे. भविष्यात हवामान बदलामुळे समुद्राची पातळी वाढल्यास या उथळ नद्यांच्या मुखांवर, त्यांच्या काठावरच्या शहरांवर आणि या खाड्यांमधील जीवसृष्टीवर काय परिणाम होऊ शकतो, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. आमच्यासोबत कोकणच्या या नदी प्रवासात सामील झाल्याबद्दल धन्यवाद. आम्हाला आशा आहे की तुम्हाला ही सखोल माहिती आवडली असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि आमच्या इन्फॉर्मेशन मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.